Hello children, welcome to the next part of our lesson 3.2, a lesson in life from a beggar. Let us do some revision. Yesterday we saw that Meena, who is working in LIC office, she has a good salary. And Meena is a very good friend of Sudha Murthy. But Meena used to become very unhappy. She was a pessimistic person. So Sudha Murthy said that nobody used to like her company, and so nobody used to visit her very often. When Meena got transferred to Mumbai, once Sudha Murthy happened to meet Meena in Mumbai. Sudha Murthy had been there in Mumbai for her official work. And when it was raining, she was standing near the Akbar Ali's departmental store where she met Meena. It was pouring. When Meena came near Sudha Murthy, Sudha Murthy saw that Meena was now very cheerful. She did not bother about rain also. She asked her to stay with her. But Sudha Murthy said that she had no time. So then Meena requested her to take at least tea with her and have some chat and have some old memories. So Meena asked Sudha Murthy to have a cup of tea with her. And so they decided to walk towards the Grand Hotel. So we had stopped yesterday till here. Now, let us continue with our next part. I was very surprised. This wasn't the same Meena I had known. Kya mhantat ki mala khupach aashcharyacha dhakka basla ki Meena इतकी कशी बदलली. मला माहीत असलेली मीना तर ही नव्हतीच. टुडे शी सीम्ड रेडी टू मेक एनी नंबर ऑफ ॲडजस्टमेंट. कितीही प्रकारच्या ॲडजस्टमेंट तडजोडी करायला आज मीना तयार होती. वी रीच द ग्रँड हॉटेल ड्रेंच मीन्स वेट. त्या दोघी भिजलेल्या अवस्थेतच ग्रँड हॉटेलला पोहोचल्या. बाय देन द ओनली थॉट इन माय माइंड वॉज टू फाइंड आउट हु or what had brought about such a change in the pessimistic Meena I had known. Tancha manat ekas goshta rukruk lagun rahili ki mala mahit asleli Meena ji nirashavadi hoti, pessimistic hoti, ticha madhe ha badal kuni bara anla asel, kasa badal jala ha. I was quite curious. Mi khupach utsuk hote. Curious means eager, keen, enthusiastic. So she was very eager to know who had brought such a change in Meena. Tell me, Meena, is there a Prince Charming who has managed to change you so? So she asked a question that, is there a Prince Charming in her life who had brought such a drastic change in Meena? Prince Charming manje kuni ekada ticha ayushyat तिचा एखादा साथीदार तिनं शोधलाय का? किंवा आपण म्हणू तिला एखादा बॉयफ्रेंड कुणी मिळालाय का की ज्याच्यामुळं हा सगळा बदल झाला असेल? यू कॅन सी हिअर अ पिक्चर ऑफ सुधा मूर्ती अँड मीना सिटिंग ॲट द टेबल अँड हॅविंग अ कप ऑफ टी इन द ग्रँड हॉटेल. मीना वॉज सरप्राईज बाय माय क्वेश्चन. No, there isn't anyone like that, she said. So when Sudha Murthy asked her whether there was any Prince Charming in her life, then she became very surprised. She said that there was no one in her life, that there was no one like Prince Charming in her life. Tina sangitla ki nahi majya aayushyat asa kuni hi nahi. Then what's the secret of your energy? I asked, like Tendulkar does in the advertisement.
So, we all know that Tendulkar in the advertise asks, what is the secret of your energy? So, boost is the secret of my energy. You have seen the advertisement. In the same tone, in the same style, Sudhamurthy asks whether Sudhamurthy asks, what is the secret of her energy? मग सुधामूर्तीने मीनाला विचारलं की तुझ्या या एनर्जीचं रहस्य तर काय आहे मग. जसं तेंडुलकर ॲडव्हर्टिजमेंटमध्ये विचारतो, जाहिरातीत विचारतो, तसं सुधामूर्तीने मीनाला सुद्धा विचारलं. शी स्माईल. अ बेगर चेंज माय लाईफ. आय वॉज अब्सॉल्युटली डम फाउंडेड अँड शी कुड सी इट. ती एकदम हसली आणि तिनं काय उत्तर दिलं? अ बेगर चेंज माय लाईफ. Just remember how shocking it was for Sudhamurthy to hear that a beggar changed Meena's life. There were so many friends around Meena at Bangalore. There she was very pessimistic, but still they were not able to change Meena's view. But a single beggar, an old beggar, changed her life. She became optimistic after meeting that beggar. So, hearing this sentence or hearing her reply, Sudhamurthy was absolutely dumbfounded and she could say it. Sudhamurthyne he jeva uttar aiklo ki eka bhikaryane majya aayushyamadhe badal ghadvun anla, tyavel Sudhamurthy aksharshah chakravun gelya. Ani he मीनाला लक्षात येत होतं, कळत होतं. म्हणून पुढे मीनाच म्हणाली, येस अ बेगर, शी रिपीटेड, ऍज इफ टू रिअशर मी. तिला खात्री द्यायची होती, खात्री पटवून मला सांगायचं होतं की अगं खरंच एका भिकाऱ्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये हा बदल घडून आलेला आहे. ही वॉज ओल्ड अँड यूज टू स्टे इन फ्रंट ऑफ माय हाऊस विथ हिज 5-year-old ग्रँड डॉटर. तो कसा होता? वयस्क होता. आणि तो तिच्या घरासमोर राहायचा. कोणाबरोबर? तर त्याच्या 5 वर्षाच्या एका, त्याच्या 5 वर्षाच्या नातीबरोबर तो त्या ठिकाणी राहायचा. ॲज यू नो आय वॉज अ क्रोनिक पेझिमिस्ट. आय यूज टू गिव्ह माय लेफ्ट ओवर्स टू दिस बेगर एव्हरी डे. आणि तुला माहितीच आहे की मी कशी पारंपरिक, आणि तुला माहितीच आहे की मी पूर्वीपासून एक निराशावादी व्यक्ती होते. मग मी बऱ्याचदा माझं राहिलेलं जे अन्न आहे, लेफ्ट ओवर म्हणजे उरलेलं शिल्लक अन्न, ते राहिलेलं अन्न मी त्या भिकाऱ्याला देत असे. दररोजच्या दररोज ती राहिलेलं अन्न त्या भिकाऱ्याला द्यायची. आय नेव्हर स्पोक टू हिम, नॉट डीड ही स्पीक टू मी. शी यूज टू गिव्ह लेफ्ट ओवर. यू कॅन सी देअर अ पिक्चर ऑफ अ बेगर सिटिंग देअर अँड रिसिव्हिंग लेफ्ट ओवर फ्रॉम मीना. मीनाकडून राहिलेलं अन्न तिथं तो बसलेला भिकारी घेतो आहे. पण मीना कधीही त्याच्याशी बोलली नाही, ना तो भिकारी तिच्याशी बोलला. पण तरीसुद्धा त्या भिकाऱ्यामुळे मीनाच्या आयुष्यामध्ये हा बदल घडून आला. तो कसा? पुढे बघू आपण. वन मान्सून डे आय लुक्ड आउट ऑफ माय बेडरूम विंडो अँड स्टार्टेड कर्सिंग द रेन. वन डे व्हॉट हॅपन? देर वॉज इन द मान्सून सीझन. She was looking outside the bedroom window and she was cursing the rain. ती पावसाला दोष देत होती, शाप देत होती की का बरं हा पाऊस पडतोय इतका. खरं तर आय डोंट नो वाय आय डीड दॅट बिकॉज आय वॉजंट इवन गेटिंग वेट. खरं तर तिलाही कळत नव्हतं की मी पावसाला का दोष देते. मी तर भिजत पण नव्हते. मी निवांत माझ्या घरामध्ये फ्लॅटमध्ये निवांत बसलेली होती आणि फ्लॅटच्या त्या माझ्या बेडरूमच्या खिडकीतून तिच्या आणि फ्लॅटच्या त्या मीनाच्या बेडरूमच्या खिडकीतून ती शांतपणे बाहेर पाऊस बघत होती. फक्त पावसाला दोष देत होती की कशासाठी इतका मोठा पाऊस पडतो आहे. दॅट डे आय कुडंट गिव्ह द बेगर अँड हिज ग्रँड डॉटर द डेली कोटा ऑफ लेफ्ट ओवर्स. त्या दिवशी तिनं राहिलेलं अन्नसुद्धा त्या भिकाऱ्याला दिलेलं नव्हतं, कारण पाऊसच इतका मोठा होता की ती ते अन्न त्याच्यापर्यंत पोहोचवू शकली नाही.
They went hungry, I'm sure. So she was sure that they were hungry. They did not eat that day. They did not had anything to eat that day. कारण मीनानं जे अन्न दिलं ते ती खायची. मीना जे राहिलेलं अन्न देत होती ते तो बेगर आणि त्याची ती 5 वर्षाचे नात खायचे. मग आज तर तिनं अन्न काहीच दिलं नव्हतं, त्यामुळे तिला माहिती होतं की ते उपाशी असणार आहेत. However, what I saw from my window surprised me. पण ज्या वेळेस ती त्या खिडकीतून बाहेर बघत होती तर बाहेर बघितल्यानंतर जे दृश्य तिनं बघितलं त्यानं तिला आश्चर्यचकित, त्यामुळे ती आश्चर्यचकित झाली. द बेगर अँड द यंग गर्ल वर प्लेसिंग द बेगर अँड द यंग गर्ल वर प्लेइंग ऑन द रोड बिकॉज देर वॉज नो ट्रॅफिक. From her bedroom window, she saw that the beggar and his 5-year-old daughter, they were playing on the road because there was no traffic. As there was rain, there was no traffic. पाऊस इतका पडत होता की ट्रॅफिकच नव्हतं रस्त्यावर आणि त्यामुळं तो भिकारी आणि त्याची 5 वर्षाची नात ते दोघंही रस्त्यावर खेळत होते. दे वर लाफिंग अँड क्लॅपिंग अँड स्क्रीमिंग जॉयसली ॲज इफ दे वर इन पॅराडाईज. आणि ती सांगते की मी जेव्हा खिडकीतून पाहिलं त्यावेळेस तो भिकारी आणि त्याची नात हसत होते, क्लॅपिंग टाळ्या वाजवत होते, स्क्रीमिंग किंचाळत होते, ओरडत होते जॉयसली आनंदाने ॲज इफ दे वर इन पॅराडाईज. जणू काय पॅराडाईज मीन्स हेवन, जणू काय स्वर्गात असल्यासारखे, नंदनवनात असल्यासारखे ते ओरडत होते. बघावं तर ते एका रस्त्यावर खेळत होते, तेही मुंबईच्या रस्त्यावरती खेळत होते. पण आज पाऊस असल्यामुळं, ट्रॅफिक नसल्यामुळं गाड्या येत जात नव्हत्या, त्यामुळं त्यांना रस्ता रिकामा मिळाला आणि ते इतक्या आनंदानं त्या ठिकाणी नाचत होते, खेळत होते. तर तिला असं वाटलं की अरे मी इथं बसून पावसाला कोसतीये, मी इथं शांतपणे माझ्या घरात बसून मी पावसाला दोष देतीये का पाऊस पडतो म्हणून, आणि हे लोक यांना राहायला धड घर नाही असे हे दोघं जण पोटात काहीही नसताना कसा काय बरं हे आनंद घेऊ शकतात. दे वर टोटली ड्रेन्स्ड अँड टोटली हॅपी. आय एनव्हीड देअर झेस्ट फॉर लाईफ. दे वर टोटली वेट, ड्रेन्स्ड वेट अँड टोटली हॅपी. पूर्णपणे दोघंही भिजलेले होते आणि दोघंही खूपच आनंदात होते. आय एनव्हीड, एनव्हीड मीन्स फील जेलस. शी फेल्ट व्हेरी जेलस अबाउट दिअर झेस्ट फॉर लाईफ. आयुष्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता त्यांचा तो अनुभवल्यानंतर तिला त्यांच्याबद्दल जेलसी वाटली, द्वेष वाटला मनामध्ये की त्यांच्याकडे खायला अन्न नाही तरी सुद्धा हे इतके आनंदी कसे बरे राहू शकतात. वाय दे आर सो हॅपी अँड आय हॅव सच अ बिग अपार्टमेंट, आय हॅव अ गुड सॅलरी, बट स्टील आय एम नॉट हॅपी. आय एम कर्सिंग द रेन स्टँडिंग इन माय अपार्टमेंट. सो हाऊ कॅन दे बी सो हॅपी विथ ऑल द रेन अँड विदाउट एनी फूड. That scene forced me to look at my own life. So then, when she saw the beggar and his 5-year-old daughter enjoying happily in the rain, after seeing the scene, she was forced to look at her own life. And I realized I had so many comforts, none of which they had. And then she came to know, she realized, she understood that she had so many comforts. None of which they had. They did not have so many. They did not have all these comforts. But I have so many comforts. इतक्या गोष्टी माझ्याकडे आहेत त्याची यादीच जणू काही ती मनामध्ये करू लागली की माझ्याकडे काय काय आहे आणि मग भिकाऱ्याकडे काय काय आहे. तिला लक्षात आलं की माझ्याकडे खूप काही गोष्टी आहेत. But they had the most important of all assets. One which I lacked. आणि मग तिच्या असं लक्षात आलं की माझ्याकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत पण
त्यांच्याकडे एक फार महत्त्वाची आणि मौलिक अशी एक ॲसेट आहे, एक मालमत्ता आहे, विच आय लॅक्ड, जी माझ्याकडे नव्हती. दे न्यू हाऊ टू बी हॅपी विथ लाईफ ॲज इट वॉज, सो शी केम टू नो दॅट दे नो हाऊ टू लिव्ह हॅपीली इन वॉट एवर दे हॅड. आय हॅव सो मेनी थिंग्स, सो मेनी कम्फर्ट्स, बट आय एम नॉट हॅपी. आय हॅव नॉट अंडरस्टूड हाऊ टू बी हॅपी इन माय लाईफ, हाऊ टू एन्जॉय माय लाईफ. आयुष्यामध्ये आनंद कसा घ्यायचा असतो, कशी मजा लुटायची असते हे मला माहीतच नव्हतं, जे त्या बेगरला आणि त्याच्या नातीला माहिती होतं. आणि ही फार मौल्यवान गोष्ट त्या लोकांकडे, त्या बेगरकडे आणि त्याची त्याच्या नातीकडे होती. त्यांना आयुष्य कसं जगायचं हे माहिती होतं, जे मला माहिती नव्हतं. आय फेल्ट अशेम्ड ऑफ माय सेल्फ. मग तिला असं वाटलं, तिला स्वतःचीच लाज वाटली. आय इवन स्टार्टेड टू मेक अ लिस्ट ऑफ व्हॉट आय हॅड अँड व्हॉट आय डिड नॉट हॅव. सो शी स्टार्टेड प्रिपेअरिंग अ लिस्ट. आय हॅव अ हाऊस, आय हॅव फ्रेंड्स, आय हॅव मनी, आय हॅव एव्हरीथिंग, आय हॅव ब्युटिफुल क्लोथ्स, आय कॅन ईट व्हेरी डिलिशियस फूड, अँड व्हॉट आय डोंट हॅव, ओनली वन थिंग आय डोंट हॅव, विच इज दॅट हाऊ टू बी हॅपी इन लाईफ. यादी करत असताना माझ्याकडे हे आहे, हे आहे, हे आहे, छान छान कपडे आहेत, मी अन्न चांगलं खाऊ शकते, मला मोठं अपार्टमेंट आहे राहायला, माझ्याकडे चांगली नोकरी आहे, गाडी आहे, मॅड आहे, सगळं आहे, पण माझ्याकडे नाही काय, तर माझ्याकडे फक्त जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन नाही. जीवन कसं आनंदित ठेवायचं, जीवनाची आहे त्या गोष्टींबरोबर जीवनात आयुष्यामध्ये मजा कशी लुटायची हे मला माहिती नव्हतं. आय फाऊंड आय हॅड मोर टू बी ग्रेटफुल फॉर दॅन मोस्ट पीपल कुड इमॅजिन. आणि मग तिला असं वाटलं की कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी किंवा मी कृतज्ञ होण्यासाठी भरपूर गोष्टी माझ्याकडे होत्या, ज्या गोष्टी काही माणसांना कल्पनेत सुद्धा अनुभवायला मिळत नाहीत, त्याची कल्पना सुद्धा ते करू शकत नाहीत, अशा काही गोष्टी माझ्याकडे होत्या. दॅट डे आय डिसाइडेड टू चेंज माय ॲटिट्यूड टुवर्ड्स लाईफ. आणि मग त्या दिवशी मी ठरवलं की आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मी बदलणार आहे. सो आय डिसाइडेड टू चेंज माय ॲटिट्यूड टुवर्ड्स लाईफ युझिंग द बेगर ॲज माय रोल मॉडेल. तर भिकाऱ्याला गुरु मानून, भिकाऱ्याचा आदर्श घेऊन तिने आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलायचा ठरवलं. After a long pause, I asked Meena how long it had taken her to change. So Sudhamurti was very curious to know how long did she take to change herself, to change her attitude, to become optimistic. आशावादी बनण्यासाठी, तिचा दृष्टिकोन बदलण्यासाठी, तिला स्वतःमध्ये बदल करण्यासाठी किती वर्षभरं लागली असतील, असा प्रश्न तिने मीनाला विचारला. Once this realization dawned, she said, it took me almost 2 years to put the change into effect. आणि मग ती म्हणाली, एकदा का मला त्या जाणीवेची अनुभूती झाली, त्यानंतर हा सगळा बदल प्रत्यक्षात येण्यासाठी जवळजवळ मला 2 वर्षे लागली. Now nothing matters. आता मला काहीही फरक पडत नाही. I'm always happy. मी सतत आनंदी असते. I find happiness in every small thing. प्रत्येक छोट्या गोष्टीमध्ये मी आनंद मिळवते, शोधते. In every situation, प्रत्येक परिस्थितीमध्ये मी आनंद पाहते. And in every person, आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये मला तो आनंद दिसतो. व्यक्ती भेटल्यानंतर आता मला आनंद होतो, छोटीशी गोष्ट मिळाल्यानंतर मला आनंद होतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये आता मी आनंदी राहू शकते. Did you give any gurudakshina to your guru? आय आस्ट. आणि मग ती म्हणाली की तुझ्या गुरुला तू काही गुरुदक्षिणा दिलीस का? नो, अनफॉर्च्युनेटली बाय द टाइम आय अंडरस्टूड थिंग्स ही वॉज डेड.
बिचारी नाराज होऊन सांगते की दुर्दैवानं मला ही गोष्ट कळेपर्यंत की तो माझा गुरु आहे, त्याच्यामुळे माझ्यामध्ये बदल झालेला आहे, हे कळेपर्यंत ती व्यक्ती या जगात राहिली नाही। ते देवाघरी गेलेले होते, तो भिकारी मरण पावलेला होता। बट आय स्पॉन्सर्ड हिज ग्रँड डॉटर टू अ बोर्डिंग स्कूल ॲज अ मार्क ऑफ रिस्पेक्ट टू हिम। परंतु त्यांना एक आदरांजली म्हणून, मार्क ऑफ रिस्पेक्ट म्हणजे आदरांजली, अ मार्क ऑफ रिस्पेक्ट म्हणजे आदरांजली, तर त्यांना आदरांजली म्हणून मी त्यांच्या नातीला एका बोर्डिंग स्कूलमध्ये भरती केलं आणि तिचा पूर्ण खर्च त्यांनी स्वतः उचलायचा ठरवला आणि तिच्यासाठी पूर्ण खर्च त्यांनी केला तिथून पुढे। आणि त्यामुळे माझ्यामध्ये हा, ज्या भिकाऱ्यामुळे हा बदल माझ्यामध्ये घडला ते तरी हयात नव्हते, पण या पद्धतीनं मी आदरांजली त्यांच्याप्रती व्यक्त केली असं मीनानी सुधामूर्तींना सांगितलं। अँड सो सुधामूर्ती वॉज व्हेरी क्युरियस टू नो वॉट हॅड ब्रॉट सच अ चेंज इन मीना। सो नाव शी गॉट द आन्सर दॅट द चेंज दॅट वॉज ब्रॉट इन मीनाज लाईफ वॉज ड्यू टू दिस ओल्ड बेगर अँड हिज 5-year-old डॉटर। सो एनी पर्सन कॅन बिकम अ रोल मॉडल इन आवर लाईफ। चिल्ड्रेन रिमेंबर, वॉट एवर यू सी, वॉट एवर गुड थिंग्स यू गेट फ्रॉम अदर पर्सन्स, यू हॅव टू मेक देम गुरु। देअर माईट बी मेनी गुरुज इन युअर लाईफ, बट वी हॅव टू ॲक्सेप्ट दॅट आय हॅव लर्न समथिंग फ्रॉम दॅट पर्सन अँड यू हॅव टू मेक दॅट पर्सन अ गुरु। नॉट ओनली पर्सन्स, देअर कॅन बी, देअर माईट बी सम ॲनिमल्स ऑल्सो, सम थिंग्स यू गेट सम गुड थिंग्स, गुड ॲडवाईस, गुड लर्निंग्स फ्रॉम ऑल दिस थिंग्स अँड यू कॅन मेक दी देम गुरु टू बिकम हॅपी। सो चिल्ड्रेन यू हॅव टू ऑल्सो चूज अ रोल मॉडल इन युअर लाईफ टू लीड अ गुड लाईफ, अ हॅपी लाईफ। सो डीड यू अंडरस्टँड चिल्ड्रेन? सो वॉट यू हॅव टू डू इज अगेन द सेम इन्स्ट्रक्शन, यू हॅव टू रीड द लेसन वन्स ऑर ट्वाईस लाऊडली, यू हॅव टू लर्न द मीनिंग्स, लर्न न्यू वर्ड्स बाय हार्ट द स्पेलिंग्स अँड गो थ्रू द इंग्लिश वर्कशॉप। Write down the whole exercise, that means English workshop, in your notebook and be prepared for your exam. Okay then, see you children, bye bye.